पुढच्या बातमीकडे, नवाब मलिक यांचे जावई समीर खान यांचं निधन झालेलं आहे। मलिक कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय। काही दिवसांपूर्वी त्यांचा अपघात झालेला होता आणि त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते, दरम्यान त्यांचं निधन झालेलं आहे। नवाब मलिक यांचे जावई समीर खान यांचं निधन झाल्याची माहिती या क्षणाला समोर येते आहे। मलिक कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे। काही दिवसांपूर्वी समीर खान यांचा अपघात झालेला होता आणि अपघात झाल्यानंतर रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते आणि दरम्यान त्यांचं निधन झालेलं आहे। आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया। शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत। शुभम, नवाब मलिक यांचे जावई समीर खान यांचं निधन झालेलं आहे, अपडेट? तेजस, नवाब मलिक यांचे जावई आहेत, त्यांचं आताच निधन झालेलं आहे। त्यांची कन्या निलोफर खान जी आहे, त्यांचे हे पती होते। निवडणुकीच्या समोर जे आहे, मलिक कुटुंबावर दुःखाचं डोंगर जे आहे ते कोसळलेलं आहे। मागच्या महिन्यात जे आहे कार अपघात झाला होता, कार नीचे आहे, समीर खान यांना फरफटत नेलं होतं आणि ते आयसीयू मध्ये दाखल होते, उपचार त्यांच्यावर सुरू होते। पण आता जे आहे त्यांचे निधन झालेले आहेत। स्वतः नवाब मलिक यांच्या एक्स अकाउंट वरून जे आहे पोस्ट करण्यात आलेलं आहे आणि नवाब मलिक आणि त्यांची कन्या यांनी जे आहेत पुढचे 2 दिवसाचे सर्व कार्यक्रम जे आहेत त्यांचे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरचे ते देखील रद्द केलेले आहेत आणि मलिक कुटुंबावर ही दुःखाची पूर्ण डोंगर जो आहे तो आलेला आहे। तेजस, अगदी धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी। बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ।